निजामाच्या गुलामगिरीने त्रस्त झालेल्या जनतेची करुण कहाणी। मराठवाडा मुक्ती संग्रामामुळे स्वातंत्र्याला खऱ्या अर्थाने पूर्णत्व मिळवून दिलेल्या मराठवाड्यातील सर्व ज्ञात अज्ञात स्वातंत्र्यवीरांना विनम्र आदरांजली। श्रोते हो, सादर करीत आहोत मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त स्मरण मराठवाडा मुक्ती संग्रामाचे हे समन्वित रूपक। लेखन स्वामी रामानंद तीर्थ, मराठवाडा विद्यापीठ नांदेड येथील मराठी विभाग संकुलातील प्राध्यापक डॉक्टर वैजनाथ अनमोलवाड यांचं। निवेदन प्राध्यापक डॉक्टर प्रवीण पांडुरंग लोणारकर आणि सुमेधा संतोष कुलकर्णी यांचं। निर्मिती सहाय्य वैशाली पांडे आणि सुमेधा कुलकर्णी। सादर करते आहेत सतीश जोशी। ही आकाशवाणी परभणी केंद्राची निर्मिती आहे। श्रोते हो नमस्कार। मराठवाडा मुक्ती संग्रामाचं हे अमृत महोत्सवी वर्ष आपण यावर्षी साजरं केलं। मराठवाड्याच्या मुक्तीसाठी अनेक ज्ञात अज्ञात स्वातंत्र्य सैनिक तसेच क्रांतिकारकांनी लढा दिला, प्रसंगी हौतात्म्य पत्करलं। दीर्घ काळापासून आपला देश पारतंत्र्याच्या साखळ दंडात जखडलेला होता। परकीयांची आक्रमणं, संस्थानिकांची जुलूमशाही, वसाहतवाद्यांची दहशत आणि ब्रिटिशांच्या राजकीय अधिपत्याखाली आपल्या भारत देशानं जवळपास 150 वर्ष पारतंत्र्य अनुभवलं। अखेर 15 ऑगस्ट 1947 रोजी ब्रिटिशांच्या एक हाती सत्तेचा अस्त झाला आणि आपण स्वातंत्र्य प्राप्त केलं। हे सगळं अगदी सहजासहजी घडलं नाही, त्यासाठी अनेक देशभक्तांना, स्वातंत्र्य सैनिकांना, क्रांतिकारकांना आणि आपल्या देशावर निष्ठा असणाऱ्या संपूर्ण भारतीय समाजाला त्यामध्ये काही ना काही योगदान हे द्यावंच लागलं। मग त्यात जहाल आणि मवाळ अशा दोन वेगवेगळ्या विचारधारांची आणि भूमिका असणाऱ्या व्यक्ती एकत्रित येऊन स्वातंत्र्याचा हा लढा त्यांनी यशस्वी केला। श्रोते हो, मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त स्वातंत्र्य सैनिक माजी आमदार भाई गुरुनाथ माणिकराव कुरुडे आपले अनुभव व्यक्त करताना म्हणाले, 1947 साली भारत स्वतंत्र झाला, परंतु इंग्रजांनी त्यासाठी काही अटी घातल्या होत्या। भारतात 1552 राजवाडे संस्थाने होती, त्यांना त्यांच्या इच्छेप्रमाणे स्वतंत्र अथवा भारतीय संघराज्यात सामील होण्याची मुभा देण्यात आली होती। त्यावरून सर्वच राज्यांनी जवळपास स्वतः होऊन स्वेच्छेने भारतीय संघराज्यात सामील होण्याचा निर्णय घेतला, परंतु हैदराबादचा निजाम, काश्मीर, जुनागडचे संस्थान या 3 संस्थानांनी मात्र सामील होण्याचं आकारलं, स्वतंत्र राज्य ठेवायचं त्यांनी मान्य केलं। त्यात आमचा हैदराबाद निजाम होता, त्यामुळे असंतोष सुरू झाला। निजामाला रजाकार स्वयंसेवकांची निर्मिती करून मदत करण्याचे घोषित करून स्वतंत्र हैदराबाद जाहीर केले। गाव निजाम रजाकार यांचे विरुद्ध अत्याधी लढे उभारून तशाच तसे उत्तर दिले। या एक प्रसंग होता, आमच्या गावात देवाचं मंदिर आहे, त्या मंदिरात यात्रा भरते, दरवर्षी फोटो यात्रा भरते। त्याच्यावर म्हणाले, तेव्हा गुरुनाथराव तुम्ही चित्रकार आहात, एक सुभाषचंद्र बोसचं तरी की झेंड्याचं मोठं चित्र त्यांनी जेव्हा मंदिरावर काढा म्हणजे लोकांना थोडं परिणाम होईल, तरी की झेंडा बघून काहीतरी स्फूर्त येईल म्हणून त्यांनी चित्रकामाला काढायला लावलं। खूप मोठं चित्र काढलेलं, तरी की झेंडा पाठीमागा होता, तुम्ही म्हणजे कोण देव मैं तुम्हें आजादी दूंगा, अशा प्रकारचं खाली लिहून ते चित्र काढलं। दुसऱ्याची यात्रा भरली, हजारो लोक आले बघितले, ते कळाली गोष्ट रजाकारा आमच्यातल्या, आणि रजाकार संतापले, ते म्हणजे कोण निकाल आहे बरं, कोणी सांगायला तयार नाही। मग एका मला सांगितलं त्याला, किंवा धोकेश्वर धोडके भोडके आहे म्हणून बोलले, और गुरुनाथ कुरडे चित्रकार आहे, उसने निकाल आहे फोटो। मग त्याचा निर्णय झाला की अर्णा कुरडे उद्या त्याचा खून करा। ती गोष्ट आम्हाला आंदोलन कळाली, तेव्हा मी आणि ते सर्व बाहेर गावी गेलो, मी देगुरला गेलो होतो। तर तिथे गेल्यावर पुढे 15 ऑगस्ट आला। आता 15 ऑगस्ट नव्हता, किती तास पश्चिम महाराष्ट्रामध्ये 15 ऑगस्ट समारंभ होत होता, ते आम्हाला कळलं। तेव्हा मी विचार केला, 50 करोड जमा करून आम्ही तिने झेंडे काढले पाच आणि गावातून मिरवणूक काढली, आझाद हैदराबाद होणारी चाहिये अशा घोषणा देत आम्ही मिरवणूक गावातून काढली। कळवलं हे फौजदारला कळवलं आणि फौजदार पोलिसात चिगोळमध्ये आले आणि त्याने येऊन आम्हाला अटक केली। सगळे मुलं आम्ही 15-16 वर्षाचे होते, 18 वर्ष कोणीही नव्हतं, म्हणजे जयंती सोय नाही, त्यामुळं शिक्षा सांगितली आम्हाला, प्रत्येकाने 5-5 रुपये दंड भरला पाहिजे अशा प्रकारे आदेश दिला आणि आम्हाला 5-5 रुपये दंड घेतला आमच्याकडून। 1 महिना आधी होता, त्यानंतर 17 सप्टेंबर आता ऍक्सिडेंट झालं,
अशा प्रकारची परिस्थिती आमच्या हैदराबादची होती. भारताचे शेवटचे व्हाईसराय लॉर्ड माउंट बॅटन यांची 1947 ची योजना म्हणजे देशाच्या अखंडत्वाला आव्हान निर्माण करणारी ठरली. फाळणी स्वायत्तता सार्वभौमत्व आणि भारतीय संविधान बनविण्याचा अधिकार अशा तत्वांचा समावेश त्या धोरणी योजनेत होता. तत्कालीन संस्थानिकांनी स्वतंत्र भारतात सामील व्हावे अन्यथा स्वतंत्र राहावे असेही या योजनेत म्हटले होते. त्याचा आधार घेऊन जम्मू काश्मीर जुनागड आणि हैदराबाद ही संस्थाने स्वतंत्र भारतात विलीन होण्यास तयार नव्हती. हैदराबाद संस्थानाचा प्रमुख निजाम हा त्याच्या संपूर्ण प्रांताला स्वतंत्र देश करण्याच्या विचारात होता. हा प्रांत मुख्यत्वे गोदावरी नदीच्या खोऱ्यात पसरलेला होता. निजाम राज्याची प्रशासकीय दृष्ट्या खानदेश औरंगाबाद वराड बिदर विजापूर आणि हैदराबाद अशा विभागात सत्ता होती. या भागावर सुमारे 700 वर्षापासून आसिफ जहा या निजामी राजवटीच्या घराण्याची सत्ता होती. मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त नाट्य लेखक दत्ता भगत यांचे विचार ऐकूयात. हैदराबाद मुक्ती संग्रामाचा लढा मूलतः रिस्पॉन्सिबल गव्हर्नमेंट साठी होता. रिस्पॉन्सिबल गव्हर्नमेंट हा शब्द प्रयोग हैदराबादच्या लढ्यातला, पण तो भारताच्या संदर्भात सांगायचा तर संपूर्ण स्वातंत्र्यासाठी लढा युद्ध होता. हैदराबादच्या निजामाला स्वतःचे वेगळे संस्थान हवे वाटत होते, म्हणून मुक्ती संग्रामाला शिजवून टाकण्यासाठी त्याने जे रजाकारांचे अर्ध सैनिक दल निर्माण केले 1938 हा मुक्ती संग्रामाचा लढ्याचा कालखंड. संग्रामात निजामाविरुद्ध लढणारे अनेक गट होते. लढा उघड होता, पण लढ्याचे रेकॉर्ड मात्र गोपनीय होते आणि मौखिक होते. पण अलीकडे एसआरटी विद्यापीठाने मौखिक माहितीचे मौलिक संकलन करून ठेवलेले आणि त्यामुळे जास्तीत जास्त निर्दोष इतिहास लिहिला जाऊ शकेल. इंग्रजांचा वफादार असलेला निजाम अत्यंत श्रीमंत होता. निजाम हस्तक असलेले जहागीरदार जमीनदार उच्च पदस्थ अधिकारी हे सर्वसामान्य जनतेवर कष्टकरी शेतकरी वर्गावर अतोनात अन्याय करत होते. निजाम हा सर्वसामान्य जनतेवर वर्चस्व गाजवत होता. रझाकारीमुळे निजामांची दहशत आणि ताकद प्रचंड होती. कासिम रिझवीच्या नेतृत्वाखाली चालणारी ही क्रूर स्वरूपाची रझाकारी संघटना अतिशय व्यापक होती. या संघटनेत त्या काळी जवळपास 200,000 रझाकारी तयार झाले. त्यांच्या अन्याय अत्याचारांच्या कटू आठवणी सीमावर्ती भागातील लोक आजही सांगतात. रझाकारांची क्रूरता ऐकून मन आजही खिन्न होतं. देशाच्या मध्यभागी असलेल्या या संस्थानांवर वेगवेगळ्या निजामांनी राज्य केले. शेवटचा निजाम नवाब मीर उस्मान अली खान याने आपल्या संस्थानात जुलमी आणि अनियंत्रित राजवट निर्माण केली. ब्रिटिशांची सहानुभूती मिळवत निजाम आणि त्याचे हस्तक असलेल्या संघटनेने रझाकारी चालविली होती. निजामाने सर्वसाधारण लोकांच्या मनामध्ये मीच सर्वोच्च सत्ताधारी आहे अशी भावना निर्माण केली होती. त्याच्या संस्थानात तेलुगू मराठी आणि कन्नड अशा भाषा बोलणाऱ्या लोकांची संख्या जास्त होती, परंतु शाळेत उर्दू शिक्षण सक्तीचे होते. इतर भाषिकांचा कोंडमारा होत होता, त्यामुळे बहुतांश जनता कठीण परिस्थितीचा सामना करत होती. सर्वत्र निजामाची दहशत असल्यामुळे तेथील जनमानसात भीतीयुक्त वातावरण पसरले होते. थोडक्यात काय तर रजाकारी जुलूम येथील जनता मूकपणे सहन करत होती, परंतु रात्रीच्या गर्भात असे उद्याचा उषक काल याप्रमाणे निजामी राजवटीच्या विरोधात काही क्रांतिकारी संघर्ष करण्यासाठी पुढे आले. त्यातीलच एक मुख्य क्रांतिकारी म्हणजे स्वामी रामानंद तीर्थ होय. स्वामी रामानंद तीर्थ यांचे मूळ नाव व्यंकटेश भगवानराव खेडगीकर असे होते. त्यांचा जन्म 3 ऑक्टोबर 1903 रोजी कर्नाटकातील सिंदगी येथे झाला. राष्ट्रपिता महात्मा गांधीजींच्या प्रभावातून तयार झालेलं त्यांचं व्यक्तिमत्व देशासाठी समर्पित झालं होतं.
राजकारण, समाजकारण, शिक्षण विषयक धोरण त्यांच्या व्यक्तिमत्वात ठाई ठाई भरलेले होते. मोडेन पण वाकणार नाही हा त्यांचा बाणा होता. स्वामीजी म्हणजे मराठवाडा मुक्ती लढ्याचे अनभिषिक्त पुढारी असे समीकरण झाले होते. इतिहास संशोधक डॉक्टर प्रभाकर देव आपलं मत व्यक्त करताना म्हणतात, हैदराबाद मुक्ती संग्रामाच्या संदर्भात एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे आपण. हैदराबादचा मुक्ती संग्राम हा लोकशाही आणि जबाबदार राज्यपद्धतीसाठी झालेला संघर्ष आहे आणि या संघर्षात लक्ष आहे ते प्रामुख्याने राजसत्ता. हैदराबादचा मुक्ती संग्राम हा भारतातल्या शेवटच्या राजसत्तेला तिलांजली देणारा असा संघर्ष आहे. आपण संघर्ष केला तो राजसत्ता मिटवण्यासाठी. या संदर्भात महत्वाची गोष्ट आपण करायची आहे की हैदराबाद मुक्ती संग्रामामध्ये बलिदान दिलेल्या स्वातंत्र्य सैनिकांचं आठवण ठेवायची आहे, ती त्यांच्या प्रामाणिकपणाची. आणि या प्रामाणिकपणाची नुसती आठवण ठेवून उपयोग नाही आहे, तर तो प्रामाणिकपणा आपल्या जीवनामध्ये आपण स्वीकारणं ही खऱ्या अर्थानं या स्वातंत्र्य सैनिकांना आदरांजली होऊ शकेल. हैदराबाद मुक्ती संग्रामामध्ये अगदी स्वामी रामानंद तीर्थांपासून आशा ते वाघमारांपासून अनेकांचं सहकार्य झालेलं आहे. एक सगळ्यात महत्वाची गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की हैदराबाद मुक्ती संग्राम हा सर्वसामान्य समाजाचा लढा आहे आणि ज्या लढ्यामध्ये अगदी हातामध्ये पेन धरणारी माणसं देखील हातात शस्त्रास्त्र घेतलेली आहेत. स्वयंपाकघरामध्ये गुंतलेली स्त्री ही शस्त्रास्त्र मिळवण्यासाठी 47-48 बाहेर पडलेली आहे सामान्य घरातली. हे सगळं वैशिष्ट्यपूर्ण योगदान आहे हैदराबाद मुक्ती संग्रामाचं. ते योगदान आपण लक्षात घेतलं पाहिजे. स्वामीजी हे 1937 पासून मराठवाड्याच्या राजकारणात आणि मुक्ती लढ्यात सक्रिय झाले होते. गोविंदराव नानल यांच्या नेतृत्वाखाली परतूर येथे झालेल्या महाराष्ट्र परिषदेपासून स्वामीजींच्या मनात मराठवाड्याच्या मुक्तीचे विचार प्रबळ झाले आणि त्यांनी निजाम राजवटी विरोधी संघटन कार्य जोमाने सुरू केले. पुढे स्वामीजींच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र परिषदेची अनेक अधिवेशनं झाली. त्यामध्ये नोकऱ्या, सारा वसुली, मातृभाषेतून शिक्षण असे अनेक ठराव घेण्यात आले. स्वामीजींच्या नेतृत्वाखाली निजाम विरोधी चळवळीला बळ येत होते. असहकार सत्याग्रह आंदोलनाला गती प्राप्त झाली होती. मराठवाडा मुक्ती लढ्याच्या चळवळीत गोविंदराव पानसरे, जयवंतराव पाटील, बहिरजी शिंदे, गोविंदभाई श्रॉफ, बाबासाहेब परांजपे, श्यामराव बोधनकर, दिगंबरराव बिंदू, शंकरराव चव्हाण, रविनारायण रेड्डी, अनंतराव भालेराव, नागनाथराव परांजपे, देवीसिंह चव्हाण, करुणाबेन चौधरी, आशाताई वाघमारे, ताराबाई परांजपे, कावेरीबाई बोधनकर यासारख्या अनेक ज्ञात अज्ञात स्वातंत्र्य सैनिकांनी मराठवाड्याच्या मुक्तीसाठी निजाम विरोधी झुंज दिली. या लढ्याचे नेतृत्व स्वामी रामानंद तीर्थ हे करत होते. श्रोते हो, मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड येथील प्रतिकुलगुरु डॉक्टर जोगेंद्र सिंह बिसेन आपली प्रतिक्रिया देताना म्हणाले, मराठवाडा मुक्ती संग्रामाचे हे अमृत महोत्सवी वर्ष आहे. मराठवाडा मुक्तीचा लढा हा आमच्या स्वाभिमानाचा विषय आहे. 15 ऑगस्ट 1947 देशाने स्वातंत्र्य मिळवले. खंडित स्वरूपातील असेल तरीही स्वातंत्र्याचा आनंद हा अंतर्मनामध्ये होता. देशभरामध्ये तिरंगा स्वाभिमानाने गर्वाने फडकत असताना मराठवाडा मात्र पारतंत्र्यात होता. सरदार वल्लभभाई पटेलांनी 565 संस्थानांच्या विलीनीकरणासंदर्भात प्रयत्न सुरू केला, त्यात त्यांना यशस्वीताही आली. परंतु 3 संस्थानं अशी होती ज्यामध्ये जम्मू काश्मीर, जुनागड आणि हैदराबादचा निजाम, हे 3 संस्थान प्रारंभी भारतामध्ये विलीन झाले नाहीत. निजामाचं शासन ज्याला आपण हैदराबाद संस्थान म्हणतो, हे हैदराबाद संस्थान 3 राज्यामध्ये विखुरलेलं होतं, ज्यामध्ये तेलंगणाचे 8 जिल्हे, कर्नाटकचे 3 जिल्हे आणि मराठवाड्याचे तत्कालीन 5 जिल्हे. आताच्या 8 जिल्ह्यांचा मराठवाडा हा पारतंत्र्यात होता. साधारणतः 225 निजामाची राजवट या हैदराबाद संस्थानावर चालत होती. निजामाच्या वतीने अनन्वित अत्याचार या ठिकाणच्या जनतेवर करण्यात आले. निजामाच्या त्या शासनाच्या कालावधीमध्ये मीर उस्मान अली हा अत्यंत धूर आणि क्रूर असणारा एक व्यक्ती
जो सातवा निजाम म्हणून समोर आला त्यांनी या जनतेवर अनन्वित अत्याचार केले. काशीम रझवी यांनी रजाकार नावाची संघटना स्थापन केली आणि रजाकारांच्या वतीने अनन्वित अत्याचार मराठवाड्याच्या समाजावर त्या ठिकाणी करण्यात आले. आमचे अधिकार हिरावून घेण्यात आले आणि मग या सर्व अत्याचाराचा विरोध म्हणून निजामाच्या विरोधात संघर्ष सुरू झाला. मराठवाड्याला मिळालेलं हे स्वातंत्र्य हे आमच्या पराक्रमातून परिश्रमातून सामर्थ्यातून आम्ही मिळवलेलं आहे. मराठवाड्याच्या मुक्ती लढ्याचा हा संघर्ष देशभक्तांचा हा संघर्ष आहे. या ज्यावेळेस या मातृभूमीवर कोणाचं आक्रमण झालं या मातृभूमीच्या उदरी जन्माला आलेल्या भूमिपुत्रांनी या देशाच्या रक्षणासाठी आपल्या सर्वस्वाचा होम केलेला आहे. मराठवाड्याचा मुक्ती लढा देखील असंच एक सोनेरी पान भारताच्या इतिहासातील आहे. स्वतंत्र भारताचे तत्कालीन गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांनी निजाम संस्थांच्या विलीनीकरणाचा प्रश्न संपुष्टात आणण्यासाठी ऑपरेशन पोलो राबविले. या धाडसी ऍक्शनमुळे निजाम आणि त्याचे हस्तक असलेल्या रझाकारी संघटनेचा दारुण पराभव झाला. हा लढा 13 सप्टेंबर ते 17 सप्टेंबर 1948 दरम्यान झाला होता. अखेर 17 सप्टेंबर 1948 रोजी हैदराबाद प्रदेश निजामाच्या दीर्घकालीन अजगरी विळख्यातून मुक्त झाला. आज आपण जे स्वातंत्र्य अनुभवत आहोत त्याच्या पाठीमागे स्वातंत्र्य सैनिकांची संघर्षमय भूमिका अत्यंत महत्वाची होती. त्यांनी दिलेलं योगदान, समर्पण आणि बलिदानामुळे स्वातंत्र्य भारताचा झेंडा सन्मानानं फडकत आहे. स्वातंत्र्य लढ्याची आणि क्रांतिकारी इतिहासाची जाणीव आजच्या पिढीनं ठेवणं गरजेचे आहे. मराठवाडा मुक्ती लढ्याच्या संग्रामात स्वामीजींचे योगदान जसे महत्वाचे होते अगदी त्याचप्रमाणे या भागातील जनतेचा सामाजिक आणि शैक्षणिक विकास व्हावा यासाठी देखील त्यांनी शिक्षण चळवळ उभी केली. नवा मानव घडविण्याचे राष्ट्रपिता महात्मा गांधीजींचे जे ध्येय होते तेच ध्येय स्वामीजींचेही होते. तर अशा प्रकारे मराठवाड्याच्या मुक्ती लढ्यात स्वामीजींचे नेतृत्व आणि या लढ्यात इतरही अनेक क्रांतिकारकांनी दिलेलं योगदान याविषयी आजच्या पिढीला जागृत करणं ही एक गरजेची बाब आहे. हाच दृष्टिकोन समोर ठेवून यावर्षी आपण मराठवाडा मुक्ती संग्रामाचे अमृत महोत्सवी वर्ष साजरे करून अनेक उपक्रम कार्यक्रमांच्या माध्यमातून समाजातील प्रत्येक व्यक्तींपर्यंत या मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या लढ्याची माहिती पोहोचविण्याचा प्रयत्न केला. श्रोते हो, आताच आपण मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त स्मरण मराठवाडा मुक्ती संग्रामाचे हे समन्वित रूपक ऐकलं. लेखन होतं स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड येथील मराठी विभाग संकुलातील प्राध्यापक डॉक्टर वैजनाथ अनमोलवाड यांचं. निवेदन होतं प्राध्यापक डॉक्टर प्रवीण पांडुरंग लोणारकर आणि सुमेधा संतोष कुलकर्णी. निर्मिती सहाय्य होतं वैशाली पांडे आणि सुमेधा कुलकर्णी यांचं. तर सादरकर्ते होते सतीश जोशी. ही आकाशवाणी परभणी केंद्राची निर्मिती होती. स्वातंत्र्य वीरांच्या अथक परिश्रमातून स्वतंत्र झाली जेव्हा भारतभूमी, तेव्हा मात्र मराठवाड्यातील जनता रझाकारांच्या जुलमामुळे अश्रू ढाळत होती. अन्याय अत्याचाराचा काळोख दाटला होता चहुबाजूंनी. तेव्हा अनेक भूमिपुत्रांनी रक्त सांडले या मायभूमीसाठी. मराठवाडा मुक्ती संग्रामातील शूरवीरांना विनम्र अभिवादन. FM बँडच्या 101.7 मेगाहर्ट्झवर आकाशवाणीचं हे औरंगाबाद केंद्र आहे. श्रोते, आता उर्दूतून प्रादेशिक बातम्या.